या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत करस्पॉन्डिंग अँगल्स अँड अल्टरनेट अँगल टेस्ट. आता करस्पॉन्डिंग अँगल्स अँड अल्टरनेट अँगल्स किंवा इंटिरियर पेअर अँगल्सचे थेरम्स आपण लास्ट टाइम बघितले होते. बट व्हॉट इज द डिफरन्स अँड सिमिलॅरिटीज बिटवीन द टेस्ट्स अँड थेरम्स, ते मी आज पहिला तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करणार आहे. आपल्या पहिल्या 3 कन्सेप्ट्स होत्या, प्रॉपर्टीज होत्या पॅरलल लाईन्सबद्दलच्या, मी तुम्हाला सांगितले होते, पुन्हा एकदा रिकॉल करतो. दॅट इज इंटिरियर पेअर अँगल्स आर सप्लिमेंटरी इफ देअर आर 2 पॅरलल लाईन्स अँड अ ट्रान्सव्हर्सल. जर का 2 पॅरलल लाईन्स आणि एक ट्रान्सव्हर्सल असेल, बट लाईन्स शुड बी पॅरलल, त्या लाईन्स पॅरलल पाहिजेत. असं जर का असेल तर इंटेरियर अँगल्स जे असतील त्याच्या कुठल्याही एक साईडच्या ट्रान्सव्हर्सलच्या आर सप्लिमेंटरी, म्हणजेच 180 डिग्रीचे असतील ते. आता ही झाला किंवा हा झाला थेरम. बट ह्याचा कॉन्व्हर्स म्हणजे काय, जसं मी तुम्हाला जॉमेट्रीच्या स्टार्टिंगच्या लेक्चरमध्ये कन्सेप्ट सांगितली होती की असा जर एक सेंटेन्स असेल दॅट आय स्विच्ड ऑन देन लाईट और द बल्ब ग्लोज. जर मी बटन दाबतोय, स्विच ऑन करतोय, तर बल्ब ग्लो होतोय. पण बल्ब ग्लो झाला कारण मी स्विच ऑन केलं. द बल्ब ग्लोज बिकॉज आय स्विच्ड ऑन. आता दोन्हीमध्ये फक्त सेंटेन्स चेंज झालं, अर्थ बदललाय का नाही, द मिनिंग डझंट चेंज. पण जॉमेट्रीमध्ये सुद्धा अशाच काही गोष्टी आहेत ज्याचा कॉन्व्हर्स असतो. फॉर एक्झाम्पल, आपल्याला दोन्ही गोष्टी उलटून पलटून वापरता आल्या पाहिजे. जसं थेरममध्ये सांगितलं होतं, इंटिरियर पेअर अँगलच्या थेरममध्ये आपण इनडायरेक्ट प्रूफ सॉल्व्ह करताना बघितलं होतं की इंटेरियर पेअर अँगल्स असतील ते जर ते सप्लिमेंटरी असतील किंवा जेव्हा 2 लाईन्स पॅरलल असतील. पण टेस्टमध्ये आपल्याला प्रूफ करायचं असतं की जर का इंटेरियर पेअर अँगल्स हे जर 180 डिग्रीचे असतील देन द गिवन लाईन्स आर पॅरलल. सी, थेरममध्ये 2 लाईन्स पॅरलल होत्या, पण टेस्टमध्ये आपल्याला आता 2 लाईन पॅरलल्स प्रूफ करायच्या होत्या. तसंच थेरममध्ये इंटेरियर अँगल्स 180 डिग्रीचे होते हे प्रूफ करायचं होतं, पण टेस्टमध्ये इंटेरियर पेअर अँगल्स 180 डिग्रीचे दिलेले आहेत, त्याच्यावरून लाईन्स आपल्याला प्रूफ करायच्या होत्या. आता त्याची टेस्ट किंवा जो इंटेरियर पेअर अँगलची टेस्ट आहे ती सिमिलरली इनडायरेक्ट प्रूफ जसा थेरमचा होता इंटेरियर पेअर अँगलचा, डिट्टो तसाच आहे, फक्त त्याच्या वाईज वर्स आहे, कॉन्व्हर्स आहे. त्यामुळे तो काय इंडिरेक्ट प्रूफ तुम्हाला कामाचा नाही आहे, त्याची फक्त प्रॉपर्टीज इम्पॉर्टंट आहे म्हणून मी ती प्रूफ नाही करत. पण त्याच्याच रिलेटेड 2 कन्सेप्ट अजून होत्या, दॅट इज करस्पॉन्डिंग अँगल्स अँड अल्टरनेट अँगल्स ऑफ 2 पॅरलल लाईन्स अँड अ ट्रान्सव्हर्सल फॉर्म बाय 2 पॅरलल लाईन्स अँड अ ट्रान्सव्हर्सल. म्हणजे 2 पॅरलल लाईन्स असतील आणि एक ट्रान्सव्हर्सल असेल, त्यांच्यामुळे तयार झालेले करस्पॉन्डिंग अँगल आणि अल्टरनेट अँगल्स शुड बी ऑर मस्ट बी कॉन्ग्रुएंट. ते 2 कॉन्ग्रुएंट असतात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघितलं तर थेरममध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे की लाईन्स आर पॅरलल, आणि जर का लाईन्स पॅरलल असतील, इफ द लाईन्स आर पॅरलल देन द करस्पॉन्डिंग अँगल ऑर अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. जर का लाईन्स पॅरलल असतील तर करस्पॉन्डिंग अँगल किंवा अल्टरनेट अँगल्स हे कॉन्ग्रुएंट असतील. बट इन टेस्टमध्ये काय होत आहे की इथे तुम्हाला 2 लाईन्स असतील ज्या पॅरलल नसतील, 2 लाईन्स असतील पण ज्या पॅरलल नसतील, बट दे आर नॉट पॅरलल, पण त्यांच्या आतमध्ये जे किंवा त्यांच्यापासून जे 2 अँगल्स तयार होतात, मग ते करस्पॉन्डिंग लेवलला असतील किंवा अल्टरनेटिंगला असतील, जर का ते कॉन्ग्रुएंट असतील किंवा जर आपण ते कॉन्ग्रुएंट दाखवले देन द गिवन लाईन्स आर पॅरलल. किंवा जर ते कॉन्ग्रुएंट असतील तर दिलेल्या 2 लाईन्स कॉन्ग्रुएंट आहेत. साध्या सिम्पल लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर थेरम्समध्ये लाईन्स पॅरलल दिलेले असतील ज्याच्यावरून आपल्याला करस्पॉन्डिंग अँगल किंवा अल्टरनेट अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत हे दाखवायचं आहे. कारण की प्रॉपर्टीज तशी आहे, इफ द 2 लाईन्स आर पॅरलल अँड देअर इज अ ट्रान्सव्हर्सल देन द करस्पॉन्डिंग अँगल्स अँड अल्टरनेट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. पण टेस्टमध्ये त्याच्या उलटं करायचं आहे, फक्त सेंटेन्स चेंज होईल, अर्थ तोच राहील. ह्याच्यात दाखवायचं आहे आपल्याला, इफ द पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स फॉर्म बाय ट्रान्सव्हर्सल. जर का एक ट्रान्सव्हर्सल आणि 2 लाईन्स, सी थेरममध्ये आपल्याला सांगितलं होतं करस्पॉन्डिंग अँगल्स फॉर्म बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 पॅरलल लाईन्स, म्हणजे गिवनमध्ये आपण बघितलं तर त्याच्या 2 पॅरलल लाईन्स ऑलरेडी दिलेल्या होत्या. मग त्याच्यावरून आपल्याला 2 प्रूव्ह काय होतं, आर इक्वल मेजर्स ऑर कॉन्ग्रुएंट. बट इन द टेस्टमध्ये काय आहे, इफ अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स आर फॉर्म बाय ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 लाईन्स इज कॉन्ग्रुएंट. म्हणजे जे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत किंवा अल्टरनेट अँगल्स आहेत त्यांची जी पेअर आहे ती ऑलरेडी कॉन्ग्रुएंट त्यांनी दिलेली आहे. म्हणजे गिवनवालं स्टेटमेंट 2 प्रूव्हला जात आहे आणि 2 प्रूव्हवालं स्टेटमेंट गिवनला जात आहे, अर्थ बदलत नाही आहे. देन 2 लाईन्स आर पॅरलल हे आपल्याला कशात जाईल, 2 प्रूव्हमध्ये जाईल. कळतं? ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्या.
आता आपण डायरेक्ट थेरम बघितला तर आपल्याला समजेल काय होतं. आता टेस्ट आहे, ती टेस्ट आपल्याला प्रूफ करायची आहे. जसं आपण थेरम प्रूफ केला होता तसे आपल्याला टेस्ट प्रूफ करायची आहे. टेस्ट ऑलरेडी काय सांगितलं आपल्याला नीट वाचून घ्या, कारण कोणत्याही थेरम किंवा टेस्टवरून आपण गिवन लिहू शकतो आरामात. टेस्ट अशी आहे की इफ अ पेअर ऑफ करस्पॉन्डिंग अँगल्स फॉर्म बाय अ ट्रान्सव्हर्सल ऑफ 2 लाईन्स, जर का 2 लाईन्स असतील आणि एक ट्रान्सव्हर्सल असेल, लाईन्स आर नॉट पॅरेलल गिवन. नोटीस करा, लाईन्स पॅरेलल टेस्टमध्ये दिलेल्या नाही आहे, थेरममध्ये लाईन्स पॅरेलल दिलेल्या होत्या. त्यामुळे जर का 2 लाईन्स असतील आणि एक ट्रान्सव्हर्सल असेल आणि जर का त्याच्यात सुद्धा करस्पॉन्डिंग अँगल किंवा अल्टरनेट अँगल, आता मी इथे फक्त करस्पॉन्डिंगची टेस्ट तुम्हाला दाखवतोय, करस्पॉन्डिंग अँगल किंवा अल्टरनेट अँगल जर का त्याच्यामधले कॉन्ग्रुएंट असतील, देन 2 लाईन्स आर पॅरेलल, तर त्या 2 लाईन्स पॅरेलल असतील असं आपल्याला दाखवायचं आहे. ओके, केस चालू करताना आपल्याकडे डायग्राम आहे. त्या डायग्राममध्ये तुम्हाला 2 लाईन्स दिल्यात एल अँड एम आणि एक ट्रान्सव्हर्सल आहे एन. आता गिवनमध्ये जर बघितलं तर कसं लिहिलं बघा, लाईन एन इज अ ट्रान्सव्हर्सल ऑफ लाईन एल अँड एम. एल आणि एमची लाईन एन ही ट्रान्सव्हर्सल आहे. गिवनमध्ये असं नाही आहे की लाईन एल अँड एम आर पॅरेलल त्या दाखवलेल्या नाही आहेत. फक्त दाखवलं एवढं की त्याच्यामुळे होणारे जे करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत, म्हणजे अँगल ए अँड अँगल बी आर करस्पॉन्डिंग, हे इक्वल आहेत हे गिवनमध्ये. अँड वी हॅव टू प्रूव्ह दॅट लाईन एल इज पॅरेलल टू लाईन एम. लाईन एल आणि एम कशी आहे, पॅरेलल आहे, विच वी हॅव टू शो. आता प्रूफ बघितलं तर पहिली गोष्ट ह्याच्यासाठी आपल्याला यूज होणार आहे इंटेरियर पेअर अँगल्सचा. जसं मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच सांगितलं की इंटेरियर पेअर अँगल्सची जी टेस्ट होती आणि थेरम होता त्यांच्यामधला मी फरक सांगितला होता. परत पुन्हा एकदा सांगतो, इंटेरियर पेअर अँगल्सचा जो थेरम आहे त्या थेरममध्ये 2 लाईन्स पॅरेलल होत्या अँड युझिंग दॅट पॅरेलल लाईन्स आपण 2 जे इंटेरियर पेअर अँगल्स आहेत किंवा त्याच्या आतमध्ये जे इंटेरियर अँगलची जी पेअर आहे ती सप्लिमेंटरी दाखवली होती. तसंच टेस्टमध्ये आपल्याला त्याच्या उलटं करायचं आहे. 2 लाईन्स होत्या ज्याच्यात एक ट्रान्सव्हर्सल होती, पण गिवनमध्ये आता दिलं होतं की इंटेरियर अँगल्स हे सप्लिमेंटरी आहेत आणि म्हणून आपण त्याच्यावरून 2 लाईन्स पॅरेलल आहे ते दाखवलं होतं, शो केलं होतं. सिमिलरली त्याचा यूज आपल्याला ह्या करस्पॉन्डिंग अँगल्समध्ये करायचा आहे. आता नीट बघितलं तर लक्षात येईल तुमच्या, अँगल ए प्लस अँगल सी, म्हणजे आपण इथे फक्त एक सपोर्टिंगसाठी जसे त्याच्यात घेतलं होतं कन्स्ट्रक्शन, तसा एक अँगल सी ए सोबत घेतला आहे. लिनियर पेअर अँगल आहे, त्यामुळे लिनियर पेअर अँगल ऑलवेज सप्लिमेंटरी आपल्याला माहिती आहे. म्हणून ए प्लस अँगल सी इज 180 डिग्री लिनियर पेअर अँगल आणि त्याला इक्वेशन नंबर 1 दिला. बट ऑलरेडी आपल्याला त्यांनी हे पण सांगितलं ना गिवनमध्ये, दॅट इज अँगल ए इज इक्वल टू बी. सो वी कॅन रिप्लेस अँगल ए विथ बी. हे गिवनमध्ये दिलेलं आहे, हे आपण लिनियर पेअर अँगलमधनं काढलं आहे. सो आपल्याकडे नवीन इक्वेशन तयार होऊ शकतं, अँगल बी प्लस अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्री. म्हणजे हा अँगल आणि हा अँगल आता आपल्याला रिप्लेसमेंटला भेटले. फॉर एक्झाम्पल इथून डायग्राममध्ये एक्सप्लेन करायचं झालं तर अँगल ए प्लस अँगल सी इज 180 डिग्री. बट वी ऑलरेडी नो दॅट अँगल ए इज इक्वल टू अँगल बी, म्हणजे अँगल एचं जेवढं मेजरमेंट असेल तेवढंच अँगल बीचं पण असेल. मग आपण बी आणि ए रिप्लेस करू शकतो. मग आपण इथे रिप्लेस केल्यानंतर वी गॉट द इक्वेशन अँगल बी प्लस अँगल सी इज इक्वल टू 180 डिग्री. आता अँगल बी आणि अँगल सी जर बघितले तर कसे आहेत, हे इंटेरियर पेअर अँगल्स आहेत. हे इंटेरियर पेअर अँगल्स झाले. मग आपण जर इंटेरियर अँगलची टेस्ट बघितली, थेरम नाही टेस्ट बघितली, तर टेस्टमध्ये आपण वाईस वर्सा केल्यानंतर काय होतं की जर का 2 लाईन्स पॅरेलल नाही आहेत, जर का 2 लाईन्स पॅरेलल नाहीत पण त्याच्या इंटेरियर अँगल्सची जर मेजरमेंट 180 डिग्री होते, देन द गिवन लाईन्स आर पॅरेलल. ओके, जर आपण ती टेस्ट इंटेरियर अँगलची इथे यूज केली तर आपल्याला समजेल की अँगल बी प्लस अँगल सी आर इंटेरियर अँगल्स अँड बोथ आर सप्लिमेंटरी, द पेअर इज सप्लिमेंटरी. मग जर ही पेअर सप्लिमेंटरी असेल तर देन गिवन लाईन्स आर पॅरेलल. सी, लाईन एल इज पॅरेलल टू लाईन एम बिकॉज ऑफ 2 angles which are interior pair are supplementary, then the given lines are parallel.